सो वायफायचा पासवर्ड माहिती आहे ना तुम्हाला? ते शाईन फोन आपला हे करा ना, ओपन करा ना. नंतर चेंज केलं का तुम्ही? नाही, तेच आहे आपलं. टेंड ऑफिसच होतं ना, कनेक्टिंग झालं की नेट बंद करा तुमचं. बंद केलं की आपलं शाईन फोन उघडा. टेंड ऑफिस नाही का? हां तेच आहे ना? हो, कनेक्ट आहे. कनेक्टेड आहे. आपलं शाईन फोन आहे आपल्याचा ग्रोवॅटचा. अच्छा, काय करावं लागेल? चेंज करावं लागेल का? नाही नाही नाही, फक्त तुम्हाला पासवर्ड माहिती आहे ना टेंड ऑफिसचा? हो. ठीक आहे. शाईन फोनमध्ये जाऊ आपल्या. म्हणजे याच्यामध्ये जाऊ का गुगलमध्ये? नाही नाही, ते येत असेल. बॅक जाऊ. हां, बॅक जावा. शाईन फोन ॲप. शाईन फोन ॲप आहे. त्याचे काढावं लागेल ना. हे वाला. हे पासवर्ड काय? ओके, करा साइन इन. काय करायचं? साइन इन करा. तो काय म्हणते? त्याच्या सासरा एक्सपायर झाले ते. काय राव, काय कळतच नाही. असं होतं बघ. सासरा एक्सपायर झालं ते, काम करून गेले ते. हे स्कॅन काम करून गेलं ना. हे स्कॅन करा. सकाळी जायचं होतं तिकडे आईचा. हे स्कॅन करा. सासरा. हे स्कॅन करा. ते नवीन बस. आईच्या आई हे कुठं होतं? कॅनॉट बी सिरियल नंबर QR कोड असं हे ना आलं पाहिजे ते. बॅक जाऊ. बॅक टाकली का डबल? हो. बॅक जाऊ का? हो, परत एकदा जावा. हे असं ब्लिंक करत नव्हते रेड लाईट, ते फक्त ग्रीनच दाखवत. ते आता कसं रेड ब्लिंक करतंय, त्याच्यामध्ये नुसतं ब्लूच दाखवत होतं ते. खूप खराब झालं. हां, कंटिन्यू करा. आलोच करा. आता आपला वायफाय कोणत्या ह्याच्यावर आहे? तो सेकंड नंबरचा. हा ना. हां, कंटिन्यू करा. नेक्स्ट. ओके, हेच आहे ना वायफाय तुमचा कनेक्ट आता ज्याला आहे टेंड ऑफिस. टेंड ऑफिस. ओके, नेक्स्ट करा. आता ते वायफायचा पासवर्ड टाका, जो आता आपल्या टेंड ऑफिसचा वायफाय आहे ना त्याचा पासवर्ड टाका. इथं टाका. हो. कनेक्ट होऊ द्या, नाही तर ते डिस्कनेक्ट झालं, कारण होतं आता कनेक्ट. ओके, झालं. सेव्ह करून ठेवा. ओके, रिटर्न टू पॉवर स्टेशनवर जावा, ते क्लिक करा तिथं. ओके, तासाभरामध्ये जे जनरेशन झालेलं आहे ते पूर्ण दाखवत. ते ब्लू लाईट कनेक्ट झालं नेटला. झालं नाही. हो, 2-2.5 तासानंतर सगळं जनरेशन दाखवून आपलं. किती आहे आजचं? किती ते हेच दाखवतो का सगळं? 16